सांजुआंव पॉल दुसरो पुनशेत बजपे हाची वार्षिक महापरब 2022 फेब्रुवारी 28 आणि मार्च 1 तारखेर सोमारा आणि मंगळारा समारंभतल्या महापरबेचो संदेश सांजुआंव पॉल दुसरो एकवटाची कुटुंबां बांदूंक प्रेरण फेस्ताच्या दिसा मिसां ह्या परी आसतली फेब्रुवारी 28 तारखेर सोमारा सकाळी 10:30 वरार प्रधान याजक मानादिक बाफ जोसेफ मार्टिस प्राध्यापक जेप्पू सेमिनरी मार्च 1 तारखेर मंगळारा दिसा सकाळी 10:30 वरार प्रधान याजक अधिक मानादिक दोतोर पीटर पॉल सल्डाना धर्माध्यक्ष मंगळूर दिएसेस सांजुआंव पॉल दुसऱ्याच्या मानाक त्रिदुवम फेब्रुवारी महिन्याच्या 24, 25 आणि 26 या दिसांनी असतलो सकाळी 10:30 वरांचेर मिसाचे बलिदान फेस्ताच्या दिसा तसेच त्रिदुवमच्या दिसांनी यात्रिकांक दनपरां जेवणाची विलेवारी आसतली तुमकां समेस्तांक मोगाचे आणि वत्तायाचे आपोणे दिता।